मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पावटा बटाट्याची भाजी। चला तर बघूया आपण पावटा बटाट्याची भाजी कशी बनवायची। मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पावट्याची भाजी। ते बघा, हे पावटे मी सोलून घेतले आहेत आणि इथे मी 2 बटाटे घेतले आहेत बारके चिरून, ते पाण्यामध्ये घालून घेतले आहेत। तर आता आपण चला बघूया पावट्याची भाजी कशी बनवायची। तर एका कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेऊया। पाव चमचा राई घालून घेऊया। इथे हा आहे बघा, एक कांदा घेतलाय कापून, एक टोमॅटो घेतला आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे। राई व्यवस्थित तडतडली आहे, त्यामध्ये आता कांदा घालून घेऊया, मिक्स करून घेऊया। आता तुम्ही बघू शकता बघा, कांदा गुलाबी कलरचा होत आला आहे। आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया। तो पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया भाजी। आता आला लसूण पेस्ट घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यामध्ये बघा थोडी कोथिंबीर घालून घेते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते। आपण मसाले घालून घेऊया। ते पाव चमचा मी धना पावडर घालून घेते, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद, हा मालवणी मसाला आहे 1.5 चमचा घालून घेते। तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता। आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मसाले आपल्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहे। आता बघा, मसाला व्यवस्थित आपण भाजून घेतलाय तेलामध्ये। आता त्यामध्ये आपण हे पावटे घालून घेऊया। हे बघा, आणि बटाटा दोन्ही पण आपल्याला एकदमच घालून घ्यायचं आहे। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। बघा, आता एक वेळा परत परतून घेऊया। बघा, आणि त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया। मी 1.5 ग्लास पाणी घालून घेणार आहे। आणि व्यवस्थित मिक्स करून आता आपण शिजून घेऊया। 5 ते 10 मिनिटं शिजून घ्यायचे आहे। आता तुम्ही बघू शकता, हे बघा 7 मिनिटं झालेली आहेत आणि मी तुम्हाला दाखवते। हे बघा, बटाटा आपण घातला होता तो बटाटा पण व्यवस्थित शिजत आलेला आहे। हा बघा, हे बघा। तर आता त्यामध्ये आपण वाटण घालून घेऊया। हे मालवणी वाटण आहे, ते मी इथे 1 चमचा घालून घेते। आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आणि यामध्ये बघा, मी परत अर्धा ग्लास पाणी घालून घेते। सर्व आपण यामध्ये 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे। आणि व्यवस्थित असं मिक्स करूया आणि परत 5 मिनिटं शिजून घेऊया। तर आता हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। हा बघा, मी थोडा 1 चमचा मॅगी मसाला घालत आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापर करू शकता। मॅगी मसाला घातल्यामुळे याची चव वाढते। तर हे बघा, मी 1 चमचा घालून घेते। यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा, आणि ही आपली भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही। हे बघा, तर तुम्ही आता बघू शकता। ही बघा, आपली जी पावटा आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे। ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून सांगा ही भाजी कशी बनली आहे। धन्यवाद।